उठलात का बाबा कॅमेरा लावायला उठतो ती सुटतो तीच लावीत बसतोच माझ्या बाबाडावर तुला काय कामधंदा असतंय का नसतंय रे एवढं काम करतेस ग तुझं ऑपरेशन केलंय की ग हो ग माय जानू दीदी बी काम करीत नाही नकुशा दीदी बी नाही करत काम कुणीच करीत नाही ग माय काय करावं आता मला करावं लागतं या आंटी करू लागत नाही बारकी मोठी करू लागत नाही जानू दीदी नाही नकुशा दीदी नाही काय करावं आता मला तर करावं लागल की ग माय काम आय तू किती काम करतेस ग रात्रभर तुझ्या डोळ्यात पाणी गेल्यावर रात्रभर तू ओढत बसशील की ग अगं काय करू माय मला सुना करू लागत नाही तर काय नाही लेकर सुना माझ्या नशिबाला चांगल्या नाहीत ना अगं आय तू नुसतं काम करतेस आणि सोनं नात कर नुसतं बघत बसते तर तुला काय करू माय आता काय नाही अगं आय त्यांच्या पाठीशी मग कशा काम करत नाही तर बघते जाऊ दे माय आता ती हे बघ काम करत्या लागत नाही करत्या पण तू डान्स शिकली का नाही शिकले की मग करून जाऊ बरं मला आता एकदा अगं आई मग करू का डान्स कर की कर ग माय करा आई रायरन तुझ्या डोळ्याचा लिपस्टिक तुझ्या होठाची बिंदी तुझ्या माथ्याची मला पागल करते ग शाबास टाळ्या वाजवा ग. वाघ दुसरं एक आहे की ते कोणतं तरी ते कोणतं आहे तुम बघून हा हे दाखव बरं हा मला कर बरं कोणतं तुम बघून काळी सुनाने करते बसते ट्रुंग ट्रुंग बसते ग लवकर मारूस टाकते जा माझ्या बुलेटवर भ्रुम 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 ओके ओके टाळ्या आणि ते काय झाडू लोटकन तर ते गाणं ते ताकद हा ते करून दाखव बरं काका तले करू हातात जाणं डोईवर शेणाची पाटी बाय माझ्या भिमान बाय माझ्या बापान भिमान नमाय सोन्यानं भरली ओटी शाबाश अरे वा अजून एक कोणतरी म्हणली होतीस की मला काल आंटी मला हे गाणं येते कोणतं होतं अजून एक कोणतं आहे ते गाणं लय येतात गाणे लय तिला येतात बाया. तिला गाणे. शिकली या. कोणचे का चंद्रमुखी मधलं येत आहे चंद्रमुखी मधलं नाही हो चंद्रा तुझ्या त्या गाणं हा हा आभाळ. काय तुझ्या जवानी हा तुझ्या जवानीनं ग तुझ्या इशाऱ्याने ग माझ्या काजावर घातली या ग गाप दिशाने हा डबल डबल हा हा. तुझ्या जवानीनं ग तुझ्या इशाऱ्याने ग माझ्या काजावर घातली या ग ह्या ड्रायव्हरला जीव थोडा ना पोरीला ह्या ड्रायव्हरला जीव थोडा नाव नाव शाबास टाळ्या आणि ते ढगानं आबाळ दाटलं या ग ढगान कर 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 हा ढगान आबाळ दाटलं या ग उरात बादळ भेटलं या ग ढगान आबाळ दाटलं या ग उरात बादळ भेटलं या ग डोळ्यानं मनान गाठलं या ग काय ग गाठलं या ग अगं टाळ्या. माय लेकरानं गाणं म्हणून डान्स केलाय कितीतरी हुशार लेकरं आहे अजून कोणचं का खूप चिवी हुशार झाली गोरी गोरी हा घे गुरी गुरी पान गोरी गोरी पान फुलासारखी छान दादा मला एक वहिनी आण एवढंच का तेवढंच आहे हा दुसरं अजून अजून कोणतं येते तिच्या ध्यानात येऊ द्या की रे तेवढंच येते अजून मगा लय मोठी म्हणलीस की गाणे दोन चार गाणे म्हणलीस की मगा कोणचे मगाचे तुमच्या ध्यानात आहेत की ग माय आता आमच्या कुठं ध्यानात राहते का? चंद्रा रात रंगून ते रंगू असं काहीतरी आहे ना ती गाणं घे ना ती येते का मग दुसरं कोणचं येते कोणचं येतं मग तुझ्या मनाला तू शिकवते तिला आज. हं, सांग कोणचं कोणचं तेवढे येते लेकराला तेवढे सांगितले होते तिनं मला काल येऊन अजून येते का ही हां ला म्हण बरं हा, म्हणली मग नाही म्हणली म्हणली का दुसरं कोणचं मग ते डुरुंग डुरुंगचं होतं की झालं ते काय होतं डुरुंग डुरुंग होतं की तिचं काय की बरं शाळेत गेली का शिवे तू आज हा, होय? ते गुरुंग गुरुंग मला डुरुंग शाळेत गेलतीस तुम बघ शाळेत गेलतीस का हां काय शिकवलं शाळेत मॅडमला मीटिंगला गेलते वर मॅडमला मिटिंगला गेल त्यावर होय ती शिकील तर नाही आता बी अशीच करीत होती हे का त्या चांगलं सशे काय केले होय सशे काय केले सशे तिथंच आहे तर सशे कोणी आणले होते आतोने 2 दिलते नाही आतोने 3 दिलते हं. 2 मेले हं. आणि 2 राहिले आणि एक गाभण आणलंय
मग ते येलं का नाही मग आपण आणलेलं हा त्याला पिल्लू दिलं का नाही कवा देत आहे का वाटत पिल्लू मला माहित नाही काय कामाले दिवाळीला देते दिवाळीला का बर हम्म. आई काय करायली तुला महिना किती होता हा टीव्ही बघायला आई टी बघायली होय पप्पा काय करायला पप्पा फोनवर बोलायला फोनवर बोलायला फोनवर हो कोणाला बोलायला फोनवर त्यांच्या मालकाला बर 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 तुला लय मारतात ना घरामध्ये शिव कोण मारते मम्मी पप्पा का मारतात ग जेवण केलं नाही म्हणून हो यो जेवण नाही केल्यावर निबर हाणतात म्हणा की मग जेवण करे जा ग माय उपाशी तापाशी शाळा जाऊ नको खेळाय हिंडत जाऊ नको उपाशी खाऊन जायचं हा मग कशाला मारतेला ती तरी काय बोलायचं ह्याची हे कसं पाडलंय बघा की हेअरस्टाईल कशी केली होय शिव हेअरस्टाईल कोणी केली तुझी असं अंकलला दाखव बरं फिर बरं हेअरस्टाईल डोकं कोणी केली तुझी बघा अंकल कसा आहे मागून कसं आहे बघ बघा एका साईडला कचरा गेलाय आमचा एका साईडला केस गेले काय माहित आम्हाला छान नटायचं म्हणायचं तिला चांगलं नटवायचं हा, आता चांगलं नटवायचं तिला अगं आणते तू काम करत नाहीस काय करत नाहीस की ग आणि आईला नुसतं काम करत बसू देत तिचा आणि तू नुसतं जेवत बस तिचा तिच्या डोळ्या पाणी गेल्यावर किती लढत बसन हा आणि अंकलला मग किती सांगते ना आंटी काम करत नाही म्हणून आईला काम सांगते या जाय सांग तुझ्या अंकल अंकल काय करणार आहे येऊन मला मारतील काय काय मारायला होते म्हणायचं हा काय म्हणायचं तीन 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 बायला होते म्हणायचं तीन तुला तीन ती बायला होते म्हणायचं तुला म्हण बरं म्हणून बरं तीन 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 बायला सांगते तुला हा हा असं करतेस का हो घाबरायला लागलाय लेकरू. नाही घाबरू हा बोल बोल तिला जरा बोलाय शिकायला पाहिजे हा. तवा आहे मग बांगड्या तर कसल्या घातल्या तर बघा की हो का किती हातामध्ये घातल्यात निळ्या कसल्या बांगड्या बांगड्या, माग निळ्या मुली मुली लाल पोतं. शाळेत आता कितीला आहेस ग तू चिव 10वी झाली की काल हाय आता कितीला आहेस तू अंगणवाडीत अंगणवाडीतच आहेस का अंगणवाडीत आहे अंगणवाडीत तुला काय येतं एक दोन येतं का एबीसीडी येते का नाही काही दिले मी तुला शिकवते काय हो शिकव ढगान आबाळ दाटले आग उरात बदळ भेटले याग ढगान आबाळ दाटले याग उरात बदळ भेटले याग डोळ्यानं म्हणा गाठले याग वा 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 चे पायामध्ये काय बांधलं अगं तिला इना झालंय की पण चिवळे हं? तिला इना झालंय की मग तू शिकव ना तिला सांग ना कसं कसं करायचं कसं कसं नाही असं असं कर म्हणून सांग ना तिला बाळा मग मी बघितलंय की तुला येतंय की होय कुठं येते कशाला मी बघितलंय की कवा येते पण तिला येतच नाही तुझं बघून करायचं तुझं बघून करायला लागली ती हळूहळू हळूहळू तुझं बघून करती हां तुला चांगलं येतंय फास्ट ढगान आबाळ दाटले याग उरात बदळ भेटले याग ढगान तिला शिकव तिला असं असं कर म्हणा असं कर तिला सांग की तिला हा, घे झुमकावाली आई झुमका हगी की आई झुमका वाले पोर आई नदी थडीने चालणी मला राग्या वग्यानी जोडी पायी द्यावाले तिथे चालणी आई झुमका वाली पोर आई नदी थडीने चालणी अगोची पुढचं शिक्की मला हेच येते बघ बाकी कित कोणतंच गाणं हा घे चंद्रा घे आता चंद्रावर जेवढं तेवढं कर बरं लास्ट आता चल चल हा दिसला तिथून हा ते नाही जेवढं तेवढं घे हा आपण दोघी करायचं रात रंगीन आपण दोघीने करायचं का हा दोघीनं करा का हा हं? हा कर आणि मला करून दाखव तिला हं. दिसला कशान सख्या चेले मोठा हाया तिथं तेवढंच करून दाखव की ते चंद्रा बरं हं. चंद्रा रात रंगी ते रंगुनी चंद्रा साजशी लग आले उनी चंद्रा सूर तालात मी दंगुनी आले तारंगणी चंद्रा कर आता चल चल
हं. आता करू दोघी जणी हां रेडी माग माग नाही होत. हां घे मी त्यासोबत करते चल. हां सोबत कर का तिच्या हां हं. रेडी नाही चंद्र चल असं कर. हां कर तसं कसं चंद्र असं. हं. चंद्र रात्र शाबास. ते रंगोली चंद्र साजशील घारे. बरं मी शिकवते तुला. तसं बस झाले आम्हाला एवढं बस झालं आता आम्ही शिकवते हिला. काय मोळायची वे कसलं गरम झालंय तुझं.